केंद्रीय कृषी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त कल्याणपूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याणमध्ये प्रथमच क्रीडा महोत्सवाचे आयोजन तिसगाव येथील क्रीडांगणावर करण्यात आले. या क्रीडा महोत्सवात अंडरआर्म क्रिकेट, आट्यापाट्या, तलवारबाजी, लगोरी, बुद्धिबळ, फुटबॉल, कॅरम, टेबल टेनिस, रस्सी खेच, शिकाई, मार्शल आर्ट, स्केटिंग अशा खेळांचा समावेश होता. 12 ते 22 डिसेंबर मध्ये हा क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला. यात झालेला विविध खेळांच्या स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ 22 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजता तिसगाव येथील क्रीडांगणात करण्यात आला. यात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. विजेत्या स्पर्धकांना या महोत्सवात पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. मुलांच्या शारीरिक व सर्वांगीण विकासासाठी खेळांकडे लक्ष देऊन कल्याणमध्ये प्रथमच क्रीडा महोत्सवाचे आयोजन करून मुलांच्या खेळांना प्राधान्य देणाऱ्या आमदार गणपत गायकवाड यांचे शाळांनी व पालकांनी कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, इंडियन टीव्ही न्यूज. चंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा एसआई प्रतिष्ठानच्या वतीने क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला आणि हा प्रथमच क्रीडा महोत्सव असल्या कारणा असं होतं. आणि बंटी गायकवाड, अविनाश उंबासे, विनय डॅनिस, अमृता नेलकर या लोकांनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पूर्ण विद्यार्थ्यांना आणि पालकांना सर्वांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे पार पाडला. आणि जे नवीन विद्यार्थी, जे नवीन खेळाडू आहेत, त्यांची मनाची हे वाढवण्यासाठी या लोकांनी जो प्रयत्न केला तो चांगल्या प्रकारे साध्य झालेला आहे. त्याबद्दल मी या सर्व टीमला अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम घेते असं मी उंबासे वगैरे यांच्या वतीने सांगू.